दरम्यान साताऱ्यातल्या खंडोबाची पाली देवस्थान मंदिरात तारळी नदीच्या पुराचं पाणी शिरलंय। त्यात मंदिर पाण्यात 9 ते 10 फूट बुडालंय। मंदिरासह नदीकाठी असलेली घरं सुद्धा पाण्यात बुडालेत। तारळी नदीवरचा पूल पाण्याखाली गेला असून संपूर्ण गावासह बाजारपेठेत पाणी साचल्याने जनजीवन विस्कळीत झालंय। आणि तारळी नदीवरचा पूल पाण्यात गेल्याने अनेक गावांचा संपर्क देखील तुटलाय। पाली गावची लोकसंख्या 6 ते 7 हजार असून प्रशासनाच्या वतीने बोटीद्वारे बचाव कार्य सध्या सुरू आहे आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे। प्रशांत जगताप आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर आहे। प्रशांत, आपण बघतोय कोल्हापूर झालं, सांगली झालं, साताऱ्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती बघायला मिळते। अनेक गावांमध्ये सध्या पाणी शिरलेलं आहे। कशा प्रकारे आता सगळ्या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे? निखिल मनश्री, गेले खरं तर मंगळवारपासून साताऱ्यामध्ये पावसाने मोठा हाहाकार माजवलेला आहे। साताऱ्यातील पश्चिमेचा भाग समजला जाणारा महाबळेश्वर असेल, वाई असेल, पाटण असेल, कोयनानगर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे भूस्खलन जे आहे ते झालेलं आहे। पाटणमध्ये काल देखील रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं, याच्यामध्ये 12 लोकांचा मृत्यू झालेला आहे। तसंच की वाईमध्ये देखील देवरुखवाडी या गावामध्ये भूस्खलन झालं होतं, त्याच्यामध्ये 2 महिला ज्या आहेत त्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत। त्याच्यामध्ये 27 जणांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे। मात्र साताऱ्यातली अशी काही गावं आहेत की त्यांच्यापर्यंत मदत देखील पोहोचू शकलेली नाही, कारण की त्या ठिकाणी असलेले विजेचे खांब असतील, मोबाईलचे नेटवर्क असतील, ते खरं तर सगळं ठप्प आहे। त्यामुळे तिथेही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे। मात्र तिथली त्यांच्यापर्यंत मदत पोहोचू शकलेली नाही आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग आहे। पुलावरती पाणी वाहते, काही पूल असे वाहून गेले, त्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये हानी देखील झालेली आहे। निश्चितच धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल। आपण बघतोय सध्या बचाव कार्य मोठ्या प्रमाणात सगळ्या ठिकाणी सुरू असल्याचं बघायला मिळतंय।